दैनिक गोमंतकान शुक्रार दोनापावलच्या इंटरनॅशनल सेंटरात राष्ट्रीय नाल्ल परिषदेचे आयोजन केला। या परिषदेचे उक्तावण मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत तसेच दैनिक गोमंतकाचो संचालक संपादक राजू नायक हांचे हस्तुकी जाले। या परिषदेक शेतकी मंत्री रवी नायक, तामिळनाडूचो शेतकी मंत्री MRK पन्नीरसेल्वम, सकाळ माध्यम समूहाचे CEO उदय जाधव तसेच गोंयभरांतल्यान आयिल्ले शेतकार हजर आशिल्ले। सीटिंग कॅपॅसिटी किती आहे? इथे 120 लोकांना बसू शकतो। एकाच वेळी 3 ठिकाणी हे परिसंवाद चालणार आहेत। या हॉलमध्ये आम्ही याचं नाव दिलं आहे कलंगूट। कलंगूट ही अत्यंत चांगली नारळ व्हरायटी आहे। त्यानंतर दुसऱ्या बाजूला बाणावली आहे। बाणावलीमध्ये आमचा दुसरा परिसंवाद सायमल्टेनियसली चालणार आहे। तिसरं आम्ही एक्झिबिशन हॉल घेतलेला आहे, जिथं एक्झिबिशन चालतील। गोव्याची उत्पादनं कोकण कृषी विद्यापीठानं आपलं एक्झिबिशन मांडलेलं आहे। अशा पद्धतीनं नारळासंदर्भात एक सर्वंकष विचार तुमच्या समोर ठेवण्याचा हा प्रयत्न आहे। तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा। अशा तऱ्हेची परिषद यापुढेही आम्ही आयोजित करू आणि एवढ्यानं थांबणार नाही। जेव्हा अशा तऱ्हेची परिषद आम्ही आयोजित करण्याचा प्रयत्न करण्याचा आमचे जे ओनर आहेत अभिजित पवार त्यांच्या कानावर घेतलं, ते म्हणाले छान। ते म्हणाले मी त्याच्या पुढे जाऊन सांगा, लोकांनाही सांगा, गोव्यामध्ये सर्वात आधुनिक अशी कृषी किंवा नारळासंदर्भातील बाग विकसित करायलाही सगळ्यांना आवडेल। मग गोमंतक केवळ अशा तऱ्हेचा परिसंवाद घेऊन थांबणार नाही, तर तुम्हाला एखादा अभिनव सायंटिफिक बागायती कशी तयार करावी या संदर्भातही आम्हाला आस्था आहे आणि ते आम्ही करून दाखवू।